आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे ज्वारीचे अप्पे जे हेल्दी आहेत पण मुलांना आवडतील, ह्यासाठी त्याच्यामध्ये चीज घालणार आहे. तयारीला पटकन लागतो. आता एक मी मिक्सिंग बाउल घेणार आहे मोठा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या आता भाज्या घ्यायच्या आहेत. मी इथे बारीक चिरलेली सिमला मिरची घेतली आहे, पिवळ्या रंगाची. लाल रंगाची सिमला मिरची ती याच्यामध्ये आपण मिक्स करूया. मी इथे कोबी घेतलाय जो पर्पल रंगाचा आपण चायनीजमध्ये वापरतो. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. आता ह्यात जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर. पहिले आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालं की आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहेत आपल्या आवडीनुसार. मी थोडे जास्त घालणार आहे कारण मला स्पायसी आवडतं. मिक्स हर्ब्स, कारण दुसरं आपण असं फ्लेवरला काही देत नाही आहे, त्यामुळे मस्तपैकी असे मिक्स हर्ब्स. आणि इथे मी घेतली आहे आमचूर पावडर, ही आपण पाव चमचा घालूया. मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं ह्याच्यात ॲड करून ते मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आमचूर पावडर असल्यामुळे मिठाचा अंदाज थोडासा बेतानी. आता हे पुन्हा ड्राय मिक्स करूया. हे सगळे असे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेतले की मग आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आपण आता पाणी घालून मध्यम असं जाडसर पीठ तयार करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याचे अप्पे करायचे आहेत. त्यामुळे खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. बॅटर तयार आहे. अप्पे पात्र मस्तपैकी आपण गरम करून घेतलेलं आहे. आता तुपाने ग्रीसिंग करूया आणि अप्पे तयार करून घेऊया. साजूक तुपाने आपण मस्तपैकी त्याला ग्रीसिंग करून घेऊया. थोडंसं अप्प्याचं बॅटर अप्पे पात्रात घालायचं आहे, पूर्ण भरायचं नाही आहे. किसलेलं चीज जे आहे त्याचा गोळा तयार करायचा, इथे मध्ये ठेवायचा आणि पुन्हा एकदा हे जे बॅटर आहे ते त्याच्यावरनं आपल्याला पोर करायचं आहे, म्हणजे तो पॅक होऊन जाईल. सगळे अप्पे छान असे भरून झाले चीजने की आपण त्याला तूप सोडायचं सगळीकडनं. झाकण देऊन एक 5 ते 10 मिनिटं आपण शिजवून घेऊया. एक 5-8 मिनिटामध्ये एक बाजू त्याची पूर्णपणे शिजते आणि स्टिकच्या मदतीने हे असे आपण पलटून घ्यायचे. म्हणजे दुसरी बाजू शिजेपर्यंत आपण एक झटपट होणारी चटणी करून घेऊया. कोथिंबीर आहे. एक छोटी वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश जर खवणलेलं खोबरं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. 3 मिरच्या आहेत फक्त, मध्ये अशा तोडून घ्यायच्या आहेत. एक वाटीभर पुदिना घेऊया. लिंबू पिळून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी, आणि आपण मस्तपैकी चटणी वाटून घेऊया. चटणी तयार झालेली आहे. एका बाजूला अप्पेही छानपैकी तयार झालेत. अप्पे पण काढून घेऊया. वाव, थोडीशी चटणी, फर्स्ट क्लास. हे मुलांना पदार्थ आवडतीलच, पण तुम्हाला देखील हे पदार्थ नक्की आवडतील ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे हा पदार्थ जरूर करून पहा आणि आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.